Hello friends, in this session we will see an inspiring story of the great scientist in the world. In spite of the dreaded disease that made him handicapped, he continued his extraordinary research work with great courage. आपल्याला आलेल्या अडचणींवर मात करत काही व्यक्ती त्यांच्या जीवनामध्ये यश मिळवतात. त्यांच्या जीवनामध्ये भरपूर अडथळे येतात, पण त्या अडथळ्यांना ते पायरी करून पुढे जात असतात. अशाच एका ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ द वर्ल्ड म्हणजे जगातील सर्वात महान सायंटिस्ट डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांच्या जीवनाविषयी खऱ्या अर्थानं या पाठातून आपण चर्चा करणार आहोत. द नेम ऑफ द लेसन इज ॲन एपिटोम ऑफ करेज, म्हणजे धैर्याचं मूर्तिमंत उदाहरण. We often tend to hide behind our weaknesses, disabilities, handicaps, or mourn over them our whole life through. म्हणजे आपण नेहमी काय करतो, आपण बघा जे काही अनेकदा आपल्याला ज्या कमतरता असतात, विकनेसेस आहेत किंवा डिसॅबिलिटीज ज्या असतात, दुबळेपणा जे असतात किंवा हँडिकॅप्स म्हणजे अपंगत्व असेल, तर ते नेहमी काय करतो, आपण पडद्याआड लपवण्याचा प्रयत्न करतो किंवा ऑर मॉर्न ओव्हर देम आर होल लाईफ थ्रू, किंवा आयुष्यभर त्यांचा विचार करून आपण कुढत बसतो. बरोबर ना, होतं ना असं. डॉक्टर स्टीफन हॉकिंग, वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ द सेंचुरी, डिड नॉट डू सो. परंतु डॉक्टर स्टीफन हॉकिंग या शतकातील महान शास्त्रज्ञांपैकी एक असलेल्या शास्त्रज्ञाने मात्र असं केलं नाही. मग त्यांनी काय केलं? इन स्पाइट ऑफ सफरिंग फ्रॉम अ व्हेरी रेअर अँड ड्रेडेड डिसीज, डॉक्टर हॉकिंग कंटिन्यूड हिज रिसर्च अनडाउंटेड. म्हणजे एका अतिदुर्मिळ म्हणजे रेअर डिसीज होता त्यांना, ड्रेडेड अशा स्वरूपाचा भयंकर आणि असाध्य असा आजार त्यांना जडला होता, डिसीज होता त्यांना. असं असताना अशा असाध्य आजाराला तोंड देत ही कंटिन्यूड हिज रिसर्च अनडाउंटेड, म्हणजे त्यांनी त्यांचं जे संशोधनाचं कार्य जे आहे ते अविरतपणे चालू ठेवलं. हिज एक्झेम्पलरी करेज शुड इन्स्पायर अस टू डू आर बेस्ट इवन अंडर ट्राईंग सर्कमस्टान्सेस. म्हणजे त्यांचं जे एक्झेम्पलरी करेज होतं, एक्झेम्पलरी म्हणजे काय तर वर्थ ऑफ इमिटेशन अँड ॲडमिरेशन, म्हणजे अनुकरणीय अशा स्वरूपाचं एक्झेम्पलरी करेज होतं त्यांच्याकडे. इट इन्स्पायर, करेज शुड इन्स्पायर अस टू डू आर बेस्ट. आपण पण अतिशय आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं काहीतरी करावं तर ते आपल्याला शिकवतं. इव्हन अंडर ट्राईंग सर्कमस्टान्सेस, कसोटीच्या प्रसंगामध्ये देखील आपण त्या प्रसंगांना उत्तम प्रकारे सामोरं कसं जायचं याची प्रेरणा आपण त्यांच्याकडून घेतली पाहिजे. सो इट्स अ ग्रेटेस्ट मोटिवेशन आय विल से. डॉक्टर स्टीफन हॉकिंग्स लाईफ इज अ ग्रेटेस्ट मोटिवेशन फॉर अस. Exactly 300 years after the death of the great scientist Galileo, Dr. Stephen Hawking was born in Oxford, London on the 8th day of January 1942. म्हणजे महान शास्त्रज्ञ गॅलिलिओ यांच्या मृत्यूनंतर बरोबर 300 वर्षांनी 8 जानेवारी 1942 साली ऑक्सफर्ड येथे डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांचा जन्म झाला. डॉक्टर हॉकिंग वॉज बॉर्न इन ऑक्सफर्ड. लिटिल डिड हिज पेरेंट्स नो दॅट वन डे their little boy would be hailed as one of the greatest scientists of the century. लिटिल डिड हिज पेरेंट्स नो, त्याच्या पालकांना त्यावेळी जराही कल्पना नव्हती की त्यांचा हा जो मुलगा आहे तो पुढे जाऊन शतकातील थोर शास्त्रज्ञांपैकी एक म्हणून ओळखला जाणार आहे. दॅट वन डे देअर लिटिल बॉय वुड बी हेल्ड ॲज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ दिस सेंचुरी. Neither could anybody imagine that
his mind would soar up into the space like light. आणि कोणी ते तसं इमॅजिन पण करू शकत नव्हतं की त्यांच्या बुद्धीच्या तेजाने आसमंत उजळून जाणार आहे. अँड मोर इम्पॉर्टंटली, आणि त्याहूनही अधिक महत्त्वाचं म्हणजे, ही वुड बी द व्हेरी एपिटोम ऑफ करेज. ते एक धैर्याचा महामेरू म्हणून नावाजले जाणार आहेत याचा कुणालाही अंदाज नव्हता. Nobody knew that. Neither could anybody imagine. कोणी कल्पनाही करू शकत नव्हता that his mind would soar up in the space like light. म्हणजे या विश्वामध्ये त्यांच्या बुद्धीच्या तेजाने पूर्ण आसमंत उजळून जाणार आहे आणि ते एक धैर्याचा महामेरू म्हणून पुढे येतील. Nobody could predict that. कोणी तसं सांगितलं पण नव्हतं किंवा प्रेडिक्ट पण केलं नव्हतं. More importantly, none could predict that. None means nobody. कोणीही ते प्रेडिक्ट करू शकत नव्हतं. प्रेडिक्ट म्हणजे बाकीत केलं नव्हतं किंवा करू शकत नव्हतं. करेज इज अ वंडरफुल थिंग. धैर्य ही एक विलक्षण चीज आहे आणि इट इज दॅट क्वालिटी विच मेक्स द पीपल नॉट लूज द हार्ट वेन फेस्ड विथ अ ग्रेट कलॅमिटी. कलॅमिटी म्हणजे आपत्ती. वेन यू फेस विथ अ ग्रेट कलॅमिटी, जेव्हा एखादं मोठं महाभयानक संकट तुमच्यावर येतं त्यावेळेस मनुष्याला त्या संकटावर मात करण्यासाठी काय मदत करत असतं, तर धैर्य किंवा करेज जी आहे तर ती गोष्ट मदत करत असते. इट इज दॅट क्वालिटी. आता विच मेक्स पीपल नॉट लूज हार्ट, हे विच पासून जे होतं ना तर ते काय होतं, सबऑर्डिनेट क्लॉज तयार होतं त्याच्याने. इट वुड नॉट बी अन एक्झॅजरेशन. अन एक्झॅजरेशन म्हणजे काय बरं, त्याला ॲन लागलाय का, कोणतं आर्टिकल लागलंय, ॲन. कारण त्या शब्दाची सुरुवात कशाने झालेली आहे, त्या नाऊनची सुरुवात ईने सुरुवात झालेली आहे, म्हणजे स्वराने सुरुवात झालेली आहे, म्हणून ॲन. इट वुड नॉट बी अन एक्झॅजरेशन. एक्झॅजरेशन म्हणजे शन झालं लागले, तिथे नाऊन होतो तो. इट वुड नॉट बी अन एक्झॅजरेशन, तीही अतिशयोक्ती होणार नाही. टू से दॅट, हे म्हणायला ही अतिशयोक्ती होणार नाही की काय, डॉक्टर स्टीफन हॉकिंग, अ लिव्हिंग लिजंड ऑफ कॉस्मॉलॉजी. हु इज द लिव्हिंग लिजंड ऑफ कॉस्मॉलॉजी? कोण आहे बरं लिव्हिंग लिजंड ऑफ कॉस्मॉलॉजी? डॉक्टर स्टीफन हॉकिंग. म्हणजे कॉस्मॉलॉजी म्हणजे काय, तर विश्वनिर्मिती शास्त्र. कोणतं शास्त्र आहे ते? विश्वनिर्मिती शास्त्रातील अ लिव्हिंग लिजंड. लिव्हिंग लिजंड म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, एक आख्यायिका म्हणून. अँड इज अ व्हेरी पर्सॉनिफिकेशन ऑफ द करेज अँड होप. आणि कसलं ते मूर्तिमंत रूप आहेत. पर्सॉनिफिकेशन म्हणजे मूर्तिमंत रूप. कसलं मूर्तिमंत रूप आहेत ते? करेज अँड होप. धैर्य म्हटलं किंवा होप म्हटली, आशावाद म्हटला की कोणाची आठवण येते आपल्याला? डॉक्टर स्टीफन हॉकिंगची. का बरं आठवण येत असेल? का त्यांना म्हटलंय की ही इज अ व्हेरी पर्सॉनिफिकेशन ऑफ करेज अँड होप. धैर्य आणि होप म्हणजे आशावाद यांचं मूर्तिमंत रूप आहेत असं म्हटलं जातं. असं म्हटलं तरी ती अतिशयोक्ती ठरणार नाही. इट वुड नॉट बी एन एक्झॅजरेशन. का बरं असं? त्याचं उत्तर पुढच्या याच्यामध्ये आहे. एक्सेप्ट हिज माइंड. त्यांच्या मनाचा जर अपवाद जर वगळला, एक्सेप्ट म्हणजे चा अपवाद. एक्सेप्ट हिज माइंड, हिज होल बॉडी इज बाउंड टू व्हीलचेअर. हिज होल बॉडी, त्याचं संपूर्ण शरीर जे होतं ते कशाला बांधलं होतं, कशाला खेळलेलं होतं ते? व्हीलचेअरला. कल्पना करा, इथे पिक्चर पण दिसतंय बाजूच्या चित्रामध्ये बघा, तरीही त्यांच्या चेहऱ्यावर काय हास्य आहे. जीवनामध्ये एवढी वाईट आपत्ती विपत्ती कोणाची येऊ शकत नाही. याही परिस्थितीमध्ये जीवनाला सामोरं जाणं
म्हणून त्यांना धैर्याचं आणि आशावादाचं मूर्तिमंत रूप म्हटलं आहे. थँक्स टू द क्रुएल क्वर्क ऑफ फेट, म्हणजे नियतीच्या खेळाचे फासे जे आहेत ते उलटे पडले आणि एक त्यांची बुद्धिमत्ता सोडली, म्हणजे त्यांचं माइंड जर सोडलं, मन जर सोडलं, तर त्यांचं बाकी सर्व शरीर होतं ते व्हीलचेअरला जखडलं गेलेलं होतं. येट ही इज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ द सेंचुरी, आणि तरीही ते या शतकातील महान शास्त्रज्ञांपैकी एक म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. क्वर्क ऑफ फेट म्हणजे अनएक्सपेक्टेड चेंज ऑफ डेस्टिनी, म्हणजे नशिबाची खेळी अशी नशिबाने केली की काय, फक्त मन आणि मेंदू त्यांचा शाबूत होता, बाकी त्यांच्या शरीरावर त्यांचा कुठलाच कंट्रोल नव्हता. बघा पुढे काय होतं आहे. मग त्यांचं बालपण पण तसंच असेल का हो? मग त्यांना हे अपंगत्व किंवा त्यांना ते ही जी व्याधी जडली होती ती केव्हा जडली असेल, कशाने झालं असेल हे सगळं, त्याचं उत्तर आपल्याला पुढच्या पॅसेजेसमध्ये मिळतात.